पाहुणे जेवला काय? काय तर पावभाजी आहे, भरपूर आहे पावभाजी, नाही तर पावभाजी आहे. आरामसे आरामसे, शाबाश. हाँ शाबाश. अरे मंगल मूर्ती गोपाल कृष्ण महाराज की. अजित मजे सरांसोबत भेट झालेली आपली. सर आता कृष्णा सरांचा खूप मोठा फॅन आहे मी, आणि तुमचा पण. नमस्कार मित्रांनो, मेड इंजिनियर आमच्या ओन यूट्यूब चॅनल तुमच्या पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओत मित्रांनो स्वागत आहे. तर मित्रांनो, दहीहंडीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, आपण आता आता मुंबई आणि आपल्या गावचा असा आता सगळ्या एरियातली हंडी फोडूसाठी. तर आपण आता जाणार असावं. मागच्या वर्षी पण तुम्ही बघितलं असताल, आणि मागच्या वर्षी आपण बघितला होता 4 नंबरमधनं गेला होता, आणि आता आपल्या 4 नंबरमधनंच जाऊचं असं. तर आता मी आकाश आणि आपलं योगेश म्हणून मित्र असा भावमधला फील झाला, तो पण होतो असा. तर बघूया आजची धमाल कशी होता ती पावसात मस्तपैकी. पाऊस तर जोरात लागता मित्रांनो, आणि आपल्या बिल्डिंगच्या इकडची हंडी मगाशी फोडल्या, आणि ते सगळे पोरगे गेले सगळीकडे आता फिरतले, आणि आता आपण पण जाणार आहोत. तर मस्तपैकी टी शर्ट भेटलेली असा. बघा कसं वाटतं कमेंटमध्ये कडामध्ये. तर इकडे जवळ भंडी फोडत असत, तेव्हा जरा आम्ही टी शर्ट भेटली म्हणून जरा बाहेर इलाव. तर इथे बघा समोर दिसतच असतील. आता थोड्या वेळातच आपल्या जोग जाऊचा वाजले असत 3 मित्रांनो. आणि पहिली गोष्ट पाऊस लागत होतो म्हणून जरा उशिरा हंडी बाहेर पडली, आणि आता उशीर पण झालो. आता 3 वाजले. आता डायरेक्ट आता जेऊया आणि पुढे बघूया. चला, योगेश भाऊ आलेले आहेत. किती वेळानंतर इकडे जा तिकडे जा, आता भेट झालेली आहे. किती वाजले बघ. 5:10. तर मित्रांनो, आपण पोचलोय राणीबागला. पब्लिक स्कूल आहे तिकडे, आपल्याला जेवायचं आहे आता जेवायचा. तर बघूया आता काय होतं. आता मगाशी मी आणि आकाश परमिशन घेऊसाठी इल्लाव. तर आता बघूया, परमिशन घेतली आता जेवूसाठी. आपल्या जागा भेटता काय. पहिली गोष्ट आपण राणीबागला आहोत, आणि आपण आता राणीबागला जेवायला बसलो आहोत. पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला दरवर्षीप्रमाणे पावभाजी जेवायला भेटते. तर दुसरी गोष्ट म्हणजे आपली भाजी आहे. काका हसतायत मगापासून बघतायत इकडे तिकडे. जस्ट किती वाटते? 5 अजून 5 मिनिटं झालेली आहेत. तर आता आपण आता जेऊया मस्तपैकी, पावभाजी खाऊया. आणतोय त्याच्यावर पावासाठी. हा बोलतच नाही आहे. बस झाले, हा बोलतोय पाव बस झाले. झाले जेवून. बोट भरलं. योगेश चाललंय काम, उद्या गावात चाललंय गाणं सगळ्यांच्या फेवतोय. मस्तपैकी आपल्याला जेवायचा. कुठे कुठे तर मित्रांनो, आपण आता इला असाव अभुदयनगर काळा चौकी. ट्रॅफिक तर जाम असा. अरे गर्दी तर भरपूर असा, त्यामुळे बाईक आपण खूप लांब लावली. तर आता बघूया, आपले पोरं गेले आहेत पुढे अंडी फोडण्यासाठी, आणि आपण खूप लांब आहोत. चालत चाललोय काळा चौकी.
चिकन लेग पीस डुप्लीकेट डुप्लीकेट हात वरती तुमचं नाव काय डुप्लीकेट अरे त्याचे रील आहेत बघितले मी दादा ब्लॉग चोले 2 मिनिटं काहीतरी बोल गाईस बघा फार आनंद वाटतो तू कोणाचा फॅन आहे कोणाचा फॅन आहे मी कोणाचा फॅन नाही माझे सगळे फॅन आहेत बिकॉज आय एम अ व्हायरल भाई मी व्हायरल भाई आहे या ठिकाणी महालक्ष्मी मंदिर गोविंदाबद्दल खरंच खूप अभिमानाचा विषय आहे की आपला सण आपण जपलं पाहिजे हे लोकांना कळत नाहीये आणि आपण गोविंदामध्ये या ठिकाणी आलात असेच सहकार्य ठेवा प्रेम द्या एकमेकांना सपोर्ट करा बाकी तुम्ही बाकीच्या नादाला लागू नका अजिबात नाही दादा थँक्यू माया पुणेकर तर मित्रांनो आपली थंडी लागता भरपूर आहे पावभाजी नाही तर पावभाजी आहे महाराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय छत्रपती शिवाजी महाराज की जय KWC गोविंदा पथक हात वरती करा कुठे तुम्ही गर्दीमध्ये आहेत ना तयार चला होऊन जाऊ दे पुन्हा एकदा जोरदार विसरला तो आता विसरला आणि या ठिकाणी महालक्ष्मी मंदिर हा मगाशी बोलले तिकडे जाय ट्रेनवर उभे असलेले आपण आता अबुदनगरमध्ये आता आपण किती नंबरला आहे आपली याच्यानंतर 3 आहेत बघूया आपल्या आता कधी फुटेल खेडेकर साहेब म्हणजे कुठल्याही पद्धतीचा अपघात आतापर्यंत झालेला नाही आणि होणार पण नाही होई द्यायचं नाही सगळ्यांनी नोंद घ्या नाही थोडी आपण खाली बाई येले चला महालक्ष्मी मंदिर गणपती बाप्पा अरे मंगल मूर्ती गोपाल कृष्ण महाराज की हे शिंदे गॅप सांग एकदा गॅप आवाज पण
बालमित्र महिला शाबास शाबास शाबास. फक्त महिला गोविंदा असतील तर तिथे आपण लावून द्यायचं. हा आराम से झाला शिंदे झाला चल काय नाही चेतन पोहोचला. आराम से शाबाश. हाँ शाबाश. गणपती बाप्पा अरे मंगल मूर्ती गोपाल कृष्ण महाराज की झाली तुमची. ऑल द बेस्ट. तर मित्रांनो आपण आता आलो आहे भुईवाडामध्ये परेड विल्यामध्ये. आता बघूया इकडे किती थर लावतात आपले पोरगे. शाबास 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 शाबास. महालक्ष्मी मंदिर गोविंदा पथक आगरीपाड्यातून आलेल्या गोविंदा पथक सुंदर अशी रचना आणि आकर्षक आहे. दिसते मी राजा माहिती अरे मागच्या वेळी माझ्या टाकल्यावर मारलेला पुका वेळेला आल्याला बोलू ना. हा अरे बा खरोखर मागच्या वर्षी माझ्या टाकल्यावरती मारलेला पुका मोबाईल भिजला पूर्ण माझा. पुन्हा संधी दिली झाला आपल्याला.
मध्ये सरांसोबत भेट झालेली आपली. सर आता हा कृष्णा सरांचा खूप मोठा फॅन आहे मी आणि तुमचा पण.